या उदगीर नगरीच्या ऐतिहासिक वारसा हक्काचे भाईचाराचे असलेले शहर, या शहरामध्ये उदगीर शहरामध्ये उदगीर मतदारसंघामध्ये आदरणीय महाराष्ट्राची बुलंद तोफ तरुण तडफदार युवा नेतृत्व निर्भीड ज्यांच्या अभ्यासातून असा एकही घटक कुठला शिल्लक राहिला नाही विकासापासून, असे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय भैया साहेब, आपले लाडके उमेदवार सुधाकर श्रंगारे साहेब आणि आदरणीय व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित असलेल्या मतदार बंधू भगिनीनं, आपण सकाळी 11 वाजल्यापासून या प्रांगणावर आहोत। आदरणीय साहेब, आम्हाला 4 दिवसापूर्वी घाई गर्दीमध्ये पहिली सभा उदगीरला आहे, 11 ची वेळ आहे असं म्हटल्यामुळं आम्ही 8 दिवसापासून सबंध 2 तालुक्यामध्ये रोज आम्ही सकाळी 9 वाजताचा टायमिंग दिला आणि आज रोजी माझ्या सगळ्या इथं बसलेल्या मतदार राजांना 11 वाजता यावं लागलं आणि तुम्हाला त्रास झाला, त्याबद्दल मी या ठिकाणी मनापासून तुमचे आभार व्यक्त करतो आणि माफीही मागतो, कारण थोडासा बदल झाला वेळेमध्ये आणि आज आमचं मन भरून आलं। तुमच्या माहितीसाठी सांगतो, अनेक षडयंत्र या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत आहेत विरोधक, परंतु तुम्हाला माहित आहे या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून आजपर्यंत जेवढे शासकीय निर्णय लोकांच्या कल्याणासाठी झाले त्या निर्णयाची जर आपण आकडेवारी घेतली, त्याचा जर हिशोब घेतला, तर भल्या भल्या विरोधकाच्या पायाखालची माती घसरवण्याचं काम आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे। अनेक समाज उपयोगी निर्णय या ठिकाणी झालेले आहेत आणि ही देशाची निवडणूक आहे, देशाच्या रक्षणाची निवडणूक आहे। देशाचं नरेंद्र मोदी साहेब नेतृत्व करत असताना 2019ला पुन्हा प्रधानमंत्री म्हणून मोदी साहेबांना या ठिकाणी पाठवायचं आहे आणि ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे। मी माझ्या मतदार बंधू भगिनींना हात जोडून विनंती करू इच्छितो की आपण अनेक प्रश्न माझ्या समोर उपस्थित केलेले आहेत आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदय साहेबांना माझी विनंती आहे की एवढे प्रश्न माझ्याकडे आहेत की ते प्रश्न सर्वतोपरी आपण सोडवलेले आहेत। या ठिकाणी उदगीरला कायमस्वरूपी पाणी पुरवठ्याची योजना झाली पाहिजे अशी अनेक वर्षापासूनची मागणी होती साहेब, आणि काही काँग्रेसवाल्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सुधाकर भालेरावने काँग्रेसवाल्यांनी सांगितलं की सुधाकर भालेराव वेडा झालाय, म्हटले वेडा। मी एकच सांगितलं होतं की लिंबोटी धरणातलं पाणी कायमस्वरूपी उदगीरला मिळालं पाहिजे आणि ती बातमी छापून आली आणि त्या पत्रकारामध्ये अशा पद्धतीची अफवा सुरू झाली। आता साहेब 107 कोटीची योजना आपणच मला मंजूर करून दिली, आता त्याचं काम 60% पूर्ण झालेलं आहे, तरी सुद्धा विरोधक म्हणतात की लिंबोटीचं पाणी उदगीरला येते का नाही। अरे तुम्ही येडे आहात का खुळे आहात हे तरी कळते का? एवढी वर्ष तुम्ही लूटमाप केली, आता फक्त राहिलेल्या काळामध्ये लिंबोटी धरणाचं पाणी उदगीरला कायमस्वरूपी मिळाल्याशिवाय राहणार नाही। आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा आशीर्वाद घेऊन मी या ठिकाणी सांगू इच्छितो, अजिबात त्याची काळजी करायची गरज नाही, परंतु या ठिकाणी विकास रूपी जे काम आहेत त्या कामाचा जर आकडा वाचला तर 1500 कोटीचे काम आपल्या उदगीर मतदारसंघामध्ये सुरू आहेत आणि त्यासाठी मुख्यमंत्री महोदयांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी खंबीर आहे। एक एक आकडेवारी वाचायला लागलो तर तुम्हाला कल्पना येणार नाही की किती वेळ मला लागेल, कारण पुढे साहेबांची सभा नगरला असल्यामुळं आज 18 तारखेच्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीचा शेवटचा प्रचाराचा दिवस आहे आणि इथून ताबडतोब साहेबाला जायचं असल्यामुळं ही नॅशनल हायवे असतील, सिव्हिल हॉस्पिटलचं काम असेल, या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे साहेब एक आता या ठिकाणची मागणी म्हटलं तर राहिलेली आम्हाला MIDC औद्योगिक या ठिकाणी इंडस्ट्रियल एरिया होणं गरजेचं आहे। मराठवाड्यातला सर्वात मोठा तालुका
हा उदगीर तालुका आणि या ठिकाणी MIDC होणं अत्यंत काळाची गरज आहे. त्याचा प्रस्तावही मंत्रालयामध्ये पडलेला आहे. आता त्याच्या काही थोड्याशा ज्या काही फॉर्मॅलिटीज असतील त्या पूर्णत्वास करून आपणाला ती मंजुरी करून द्यावी. MIDC ही अत्यंत उद्योगासाठी महत्वाची बाब असल्यामुळं या ठिकाणी आम्हाला तीही मंजूर व्हावी. आणि दुसरा महत्वाचा अत्यंत प्रश्न म्हणजे या ठिकाणी जळकोट तालुका आणि उदगीर तालुका साहेब शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये सर्वात आवर्षण कमी असलेला हा जळकोट तालुका आणि उदगीर तालुका आहे. आणि या ठिकाणच्या आमच्या शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा प्रश्न फार मोठा चिंतेचा निर्माण झालेला आहे. आणि तो प्रश्न म्हणजे फक्त विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी आणि काही का संबंधित अधिकाऱ्यांनी आकडेवारीमध्ये तफावत केलेली आहे. मी जिल्हाधिकारी महोदयांना विचारलो साहेब, त्यांनी म्हटलं 1.2, 1.3 आणि याच्यामधला बदल 12 करून पाठवला असेल, 13 करून पाठवला असेल. अदरवाईज जळकोट आणि उदगीर तालुका आवर्षणामुळं दुष्काळग्रस्त जाहीर झालेला आहे. आणि इथं पीक विमा तर 100% लागू झालाच पाहिजे. तशा पद्धतीचे जिल्हाधिकारी महोदयाने दुरुस्ती करण्याचे आदेशही पाठवलेले आहेत. आणि त्याचं शिष्टमंडळ जळकोट तालुक्यातून धरमपाल देवशेट्टी असतील त्यांचं सर्व शिष्टमंडळ या ठिकाणी सुद्धा आलं होतं साहेब. आणि त्या शेतकऱ्याचा पीक विमा हा 100% लागू झाला पाहिजे. आणि तुम्ही दिल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास माझ्या उदगीर मतदारसंघातील दोन्ही तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आहे. आणि त्यामुळे आमची चिंता आता संपलेली आहे. आता अनेक असे काही प्रश्न आहेत, ते प्रश्न साहेब आता मी इथं बोलणार नाही, वेळाभावी कमी आहे. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा या ठिकाणी निर्माण झालेला आहे, त्याचं अनावरण झालेलं आहे. मी एक शपथ घेतलेली आहे साहेब की या ठिकाणी पुन्हा एकदा या निवडणुकीच्या नंतर माझे मुख्यमंत्री येतील आणि पुतळ्याला नतमस्तक होतील आणि त्या दिवसापासून मी सत्कार घेईन अशी शपथ घेतलेली आहे. मला या ठिकाणी जाहीररित्या सांगू इच्छितो की या निवडणुकीच्या नंतर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अगोदर 1 तारीख आम्हाला द्यायची आहे. या ठिकाणी सुधाकर श्रंगारे साहेबांसाठी हा उदगीर मतदारसंघ 100% भैया तुमच्या निलंग्याबरोबर आणल्याशिवाय राहणार नाही असा माझा मतदार राजा खंबीरपणाने या ठिकाणी आहे. अनेक डावपेच करायला लागलेले साहेब विरोधक की या ठिकाणी अंदर की बात क्या आहे. अंदर की बात साहेब तुम्हालाच माहित आहे की पुढे लेकर काय काय करायला लागल्यात हे मी सांगणार नाही. आणि त्याला सांभाळायची वेळ तुमच्यावरच आलेली आहे. त्याच्यामुळे 100% या ठिकाणचा मतदार राजा श्रंगारे साहेबांना बहुमताने या ठिकाणी आम्ही निवडून देऊ. आणि त्यासाठी मी या ठिकाणी हात जोडून विनंती करतो साहेब, या ठिकाणी रोटी कपडा बँक म्हणून आहे. मन की बात मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी मुस्लिम समाजाच्या अल्पसंख्याक समितीचे कमिटीचे कार्यकर्ते रोटी कपडा बँक ही चालवत आहेत. आणि अत्यंत मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी भाईचारा असलेलं हे शहर आहे. या ठिकाणी निश्चित रूपाने आम्ही सन्मानाने या ठिकाणी सुधाकर श्रंगारे साहेबांना बहुमताने निवडून देऊ. आणि मी या ठिकाणी माझ्या मतदार बंधू भगिनींना विनंती करतो, मला 2 आमदार केलात, या वेळेस माझा खासदार निवडून आला पाहिजे, बहुमतात आला पाहिजे. त्यासाठी मी तुमच्या चरणावर या ठिकाणी नतमस्तक होतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. त्यानंतर लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री ज्यांनी संपूर्ण लातूर जिल्ह्यात विकासाची असंख्य